नमस्कार. आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळीच्या काही ठळक घडामोडींकडे. कोरोनाच्या वाढत्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्तांनी घेतला आरोग्य यंत्रणेचा आढावा. मेगा ब्लॉकमुळे ठाणे परिवहन सेवेला रविवारी एका दिवसात मिळालं 3 लाखाचं उत्पन्न. आणि गेल्या 2 दिवसांपासून ठाणे शहरातील हवामानातही कमालीचा गारवा. ओमायक्रॉन आणि कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पालिकेच्या आरोग्य यंत्रणेचा आज पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी आढावा घेऊन सर्व सुविधा अद्ययावत ठेवण्याच्या सूचना देतानाच शहरात लसीकरणासोबतच RT-PCR आणि अँटीजन चाचण्यांची संख्या वाढवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. पालिकेच्या कैलासवासी नरेंद्र वल्लाळ सभागृहात ओमिक्रॉन व्हेरियंट आणि कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर पालिकेच्या वतीनं करण्यात येणाऱ्या उपाययोजना सुविधांबाबतची आढावा बैठक संपन्न झाली. ठाणे महापालिकेच्या पार्किंग प्लाझा या कोविड रुग्णालयात आवश्यक औषधसाठा, व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन सुविधा आणि इतर वैद्यकीय सुविधा तसंच रुग्णवाहिका सज्ज ठेवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात. तसंच वोल्टास कोविड हॉस्पिटलची संपूर्ण यंत्रणा देखील सुसज्ज ठेवण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान ठाणे शहरात परदेशातून आलेल्या नागरिकांशी दैनंदिन संपर्क साधून त्यांची RT-PCR चाचणी करणं आणि आवश्यकता भासल्यास त्यांना क्वारंटाईन करणं यासोबतच कॉन्टॅक्ट ट्रेसिंगची मोहीम हाती घेण्याच्या सूचनाही पालिका आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्यात. कोरोनाच्या वाढत्या संसर्गाबाबत आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून मास्क वापरणं, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं, सोशल डिस्टन्सिंग इत्यादी गोष्टींचं पालन करणं गरजेचं असून प्रभाग समिती स्तरावर मास्क न वापरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिलेत. तसंच स्टेशन परिसर आणि प्रत्येक प्रभाग समितीमध्ये RT-PCR आणि अँटीजन चाचण्यांची संख्या वाढवण्याच्या सूचनाही पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिल्या. ठाणे ते दिवा रेल्वे स्थानक दरम्यान घेण्यात आलेल्या 36 तासाच्या मेगा ब्लॉकमुळे या मार्गावर उपलब्ध ठाणे परिवहन सेवेला रविवारी एका दिवसात 3 लाखाचं उत्पन्न मिळालं आहे. रेल्वे विभागाकडून शनिवार 8 जानेवारी रोजी रात्री 2 वाजल्यापासून सोमवार 10 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजेपर्यंत अभियांत्रिकी कामासाठी विशेष मेगा ब्लॉक घेतला होता. या कालावधीत प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागाकडून विशेष जादा बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. यामध्ये ठाणे ते मुंब्रा रेल्वे स्टेशन या मार्गावर सरासरी 5 मिनिटांच्या प्रस्थानानंतर दिवसभरात 230 बस फेऱ्या आणि चेंदणी कोळीवाडा ते दिवा या मार्गावर 10 मिनिटांच्या प्रस्थानानंतर दिवसभरात 102 बस फेऱ्यांचं नियोजन केलं होतं. त्यानुसार ठाणे मुंब्रा मार्गावर 20 फेऱ्या अतिरिक्त झाल्यात. या फेऱ्यांसाठी ज्या मार्गावर रविवारी गर्दी नसते त्या फेऱ्या ठाणे मुंब्रा आणि ठाणे दिवा या मार्गांवर वळवण्यात आल्या होत्या. रविवारपेक्षा शनिवारी बसेसला गर्दी असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. रविवारी दिवसभराचं उत्पन्न हे 17,71,000 गेलं असून त्यामध्ये 2 मार्गांवर नियोजन केलेल्या फेऱ्यांमुळे अतिरिक्त 3 लाखाचं उत्पन्न वाढल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून वाढत्या कोरोनाचा फटका पालिकेच्या परिवहन सेवेच्या उत्पन्नावर झाल्याचं दिसून येत आहे. परिवहनच्या ताफ्यातील दररोज 270 बसेस धावत असल्यानं त्यातून दररोजचं उत्पन्न 21 ते 22 लाखाच्या घरात होतं, तर रविवारचं उत्पन्न 16 लाखाच्या आसपास होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या कोरोना रुग्णांमुळे हे 19 ते 20 लाखांवर आल्याची माहिती सूत्रांनी दिली. उत्तर भारतातील तीव्र थंडीची लाट महाराष्ट्रात धडकल्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून ठाणे शहरातील हवामानातही कमालीचा गारवा पसरून वातावरणाचा नूरच पालटलाय. विशेष म्हणजे सोमवारी ठाण्याचं सरासरी तापमान 19 अंश होतं, तर सर्वात कमी तापमान सकाळी 7:30ला 16 अंश इतकं नोंदवलं गेलं. एकूणच बोचणारा वारा अन हुडहुडी भरवणाऱ्या गुलाबी थंडीचा सुखद अनुभव सध्या ठाणेकर घेत आहेत. हिवाळा सुरू होऊनही ठाण्याचा पारा गेल्या 2 महिन्यांपासून 30 ते 35 अंशावरच होता, पण डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तापमानात सातत्यानं घट होतीये.
दिवसभर गारवा आणि रात्री किंचितचा उकाडा असा अनुभव येत असतानाच नवा वर्षाच्या आगमनासोबतच गुलाबी थंडीनं जोरदार कमबॅक केलंय. त्यामुळे 35 अंशापर्यंत वाढलेलं तापमान 20 अंशापर्यंत खाली घसरून शहरामध्ये थंडीची झुळूक पसरली आहे. ठाणे महापालिकेच्या वेदर ॲपवर सोमवारी पहाटे ते दुपारपर्यंत 17 ते 26 आणि दिवसभर सरासरी 19 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. ठाणे शहरात राबवण्यात येत असलेल्या स्मार्ट सिटी योजनेतील गैरव्यवहाराच्या चौकशीचे आदेश केंद्र सरकारकडून देण्यात आलेत. स्मार्ट सिटी मिशनचे संचालक कुणाल कुमार यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना 6 जानेवारी रोजी पत्र पाठवले. त्यात ठाणे स्मार्ट सिटीतील गैरव्यवहारांची चौकशी करून 27 जानेवारीपर्यंत प्रत्यक्ष कृती अहवाल पाठवण्याचे आदेश देण्यात आलेत. दरम्यान स्मार्ट सिटी प्रकल्पातील कामांची प्रत्यक्षात चौकशी सुरू झाल्यामुळे ठाणे महापालिकेत खळबळ उडाली आहे. केंद्र सरकारच्या 50% निधीतून राबवण्यात येणाऱ्या स्मार्ट सिटी योजनेतील काही कामांमध्ये गैरव्यवहार आणि बहुसंख्य कामं मंद गतीनं सुरू असल्याबाबत ठाणे शहर भाजपानं केंद्रीय नगरविकास मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्याकडे तक्रार करून विशेष बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार केंद्रीय नगरविकास खात्यातर्फे 7 डिसेंबर रोजी बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला स्मार्ट सिटी मिशनचे संचालक कुणाल कुमार यांच्याबरोबरच नगरविकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी, भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्त्रबुद्धे, आमदार आणि जिल्हाध्यक्ष निरंजन डावखरे, पालिकेतील गटनेते मनोहर डुमरे, शहर उपाध्यक्ष सुजय पत्की यांचीही उपस्थिती होती. या बैठकीत चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिले होते. त्यानुसार 6 जानेवारी रोजी प्रत्यक्ष चौकशीचे आदेश काढण्यात आलेत. स्मार्ट सिटी योजनेतून ठाणे शहरात 387 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. मात्र नागरिकांचा काहीही फायदा झालेला नाही. याकडे भाजपाच्या शिष्टमंडळानं केंद्र सरकारचं लक्ष वेधलं होतं. नवीन रेल्वे स्थानक, ठाणे पूर्व सॅटिस, वॉटरफ्रंट इत्यादींबरोबरच डिजी ठाणे, स्मार्ट शौचालय इत्यादींचा बोजवारा उडाल्याचं निवेदनात लक्ष वेधण्यात आलं होतं. करोनाच्या तिसऱ्या लाटेत 31 ते 40 वयोगटातील नागरिकांना बाधा होण्याचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या सर्वेक्षणातून समोर आलंय. पालिका क्षेत्रात या वयोगटातील 4071 सक्रिय रुग्ण आहेत. मात्र या लाटेत रुग्णांना सौम्य लक्षणं असल्यामुळे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण अधिक आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सद्यस्थितीला 16,250 सक्रिय रुग्ण असून त्यापैकी सर्वाधिक म्हणजे 4,071 रुग्ण हे 31 ते 40 वयोगटातलेत. मात्र यामध्ये अनेकांना सौम्य लक्षणं किंवा काहींना लक्षणं नसल्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. ठाणे महापालिका प्रशासनानं करोना रुग्णांची त्यांच्या वयोगटाप्रमाणे वर्गवारी केली आहे. यामध्ये 31 ते 40 वयोगटातील नागरिकांपाठोपाठ यंदाच्या लाटेत 21 ते 30 तसंच 41 ते 50 वयोगटातील रुग्णांचाही समावेश आहे. 21 ते 30 वयोगटातील 3,107 रुग्णांवर तर 41 ते 50 या वयोगटातील 2,971 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. अरे निवडणुका जवळ आल्या आहेत, मजा ना? मजा काय त्यात? अरे सुट्टी मिळेल, मस्त पिकनिक काढू, धमाल करू. तू मतदान नाही करणार आहेस? अरे माझं नावच नाहीये मतदार यादीत. काय बोलतो? काय यंग ब्रिगेड, निवडणुकीवर चर्चा चालली आहे म्हणायची. बरं वाटलं, पण तुम्ही निवडणुकीच्या राजकारणात रस घेताय बघू ना. बघा ना काका, अहो मी यांना हेच म्हणतोय की आपण मतदान केलं पाहिजे. पण हा अमोल, याचं तर मतदार यादीत नावच नाहीये. त्या दिवशी सुट्टी आहे म्हणून हा पिकनिकला जायचं म्हणतोय. का रे, तुझं नाव का नाही मतदार यादीत? अहो काका, माझं नाव अजून नोंदवलंच नाहीये मतदार यादीत. आणि काय फरक पडतोय? मी एकट्याने मतदान केलं नाही तर काय होणार आहे? अरे असं कसं म्हणतोस? तुझ्यासारखा विचार जर प्रत्येकाने केला तर कसं होईल? आज 18 वर्ष पूर्ण केलेले हजारो करोडो तरुण असतील भारतामध्ये. त्या सगळ्यांनी तसा विचार केला तर. आणि काय रे, तुम्ही देश बदलायची गोष्ट करता आणि मग मतदानासारख्या महत्वाच्या कामाला नकार का देता? आणि तुझं काय रे? माझं नाव आहे मतदार यादीत, पण मी आता लांब राहायला गेलोय आणि एवढ्या लांबून कोण येणार आहे मतदान करायला? अरे अशी कशी रे तुम्ही मुलं? सरकारी कामात मदतही नाही करायची आणि सरकारच्या नावाने खडे फोडायचे. कसं होणार अशानी? आणि मला एक सांग, तुझे आजोबा गेले ना मागच्या महिन्यात, त्यांचं नाव कमी केलं? कमी करायचं असतं का? अरे म्हणजे काय, आपल्या घरातला एखादा सदस्य कमी झाला असेल तर त्याची माहिती निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवायची जबाबदारी आपलीच असते. अरे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदार यादीत नाव नोंदवणं, तसंच आपल्या घरचा पत्ता बदलला असेल, म्हणजेच एका शहरात परंतु दुसऱ्या विभागात राहायला गेलो असू तर तशी नोंद मतदार यादीत करणं ही आपलीच जबाबदारी आहे.
सगळंच सरकारवर ढकलून कसं चालेल बरं? स्वतःची जबाबदारी ओळखा. स्वतः तुम्ही जबाबदार नागरिक आहात, तेव्हा मतदार याद्या अद्ययावत करण्याकरता स्वतः पुढाकार घ्या. हो. काय मग, करणार ना सरकारला मदत? हो. मतदार नोंदणीसाठी अर्ज करा व मतदार यादीत नाव नोंदवा. आजच मतदार यादीमध्ये नाव नोंदणीसाठी www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट द्या. तुमचं नाव मतदार यादीत असल्याची खाली दिलेल्या संकेतस्थळावर खात्री करा. https://maharashtra.gov.in किंवा 1800-221950 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करा. 18 वर्षानंतर फक्त संज्ञान नको, सुजाण आणि जबाबदार नागरिक व्हा आणि मतदार याद्या अद्ययावत करायला चला सरकारला मदत करा. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. करोनाच्या वाढत्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्तांनी घेतला आरोग्य यंत्रणेचा आढावा. मेगा ब्लॉकमुळे ठाणे परिवहन सेवेला रविवारी एका दिवसात मिळालं 3 लाखाचं उत्पन्न. आणि गेल्या 2 दिवसांपासून ठाणे शहरातील हवामानातही कमालीचा गारवा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.